So in the previous class we have studied the energy production in the organisms or living organisms through the aerobic respiration. Okay, we know very well that there are two types of cellular respiration, or the cellular respiration can be completed by the two methods in the living organisms. First one is the aerobic respiration and second one is the अनएरोबिक रेस्पिरेशन. सजीवामध्ये पेशीय श्वसन हे जे आहे हे पूर्ण होण्याचे दोन प्रकार आहेत. दोन प्रकारे पेशीय श्वसन पूर्ण होतं. त्याच्यातला पहिला जो प्रकार आहे तो कोणता आहे? ऑक्सी श्वसन, की ज्याच्यामध्ये ऑक्सिजन जो आहे तो नेसेसरी असतो एनर्जी तयार करण्यासाठी किंवा एनर्जी रिलीज करण्यासाठी. आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे अनएरोबिक रेस्पिरेशन, ज्याच्यामध्ये ऑक्सिजनची आवश्यकता नसते. सो टुडे वी आर गोइंग टू सी दिस पॉइंट. ओके, energy production in the microorganisms through the anaerobic respiration. म्हणजे विनॉक्सी श्वसन करणाऱ्या सूक्ष्म जीवांमध्ये ऊर्जा निर्मिती कशा पद्धतीने होते हे आपण आज पाहणार आहोत. Some organisms cannot live in the presence of oxygen. आता काही सजीव असे आहेत की जे ऑक्सिजन जो आहे त्या ऑक्सिजनच्या सानिध्यात राहू शकत नाहीत. इथं कन्फ्युज होऊ नका, ऑक्सिजन शिवाय म्हटलेलं नाहीये ते. प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता आहे, म्हणजे यांना सुद्धा ऑक्सिजनची आवश्यकता आहे. परंतु ज्या ठिकाणी ऑक्सिजन जास्त आहे त्या ठिकाणी काही सजीव जिवंत राहू शकत नाही. सो सम ऑर्गॅनिझम्स कॅनॉट लिव्ह इन द प्रेझेन्स ऑफ द ऑक्सिजन. फॉर एक्झाम्पल मेनी बॅक्टेरिया, म्हणजे बॅक्टेरियाच्या बऱ्याचशा अशा प्रजाती आहेत की ज्या ऑक्सिजनच्या सानिध्यामध्ये राहू शकत नाहीत. So such a living organisms have to perform anaerobic respiration for the energy production. आता ऑक्सिजनच्या सानिध्यातच त्या जिवंत राहू शकत नाहीत किंवा राहू शकत नसल्यामुळं अर्थातच त्यांना काय करावं लागतं? विनॉक्सी श्वसन या पद्धतीनं त्यांना या पद्धतीचा अवलंब करावा लागतो आणि त्या पद्धतीद्वारे ते काय करतात? ऊर्जा तयार करतात. सो मेनी बॅक्टेरिया परफॉर्म द अनएरोबिक रेस्पिरेशन फॉर द एनर्जी प्रोडक्शन. Now we have studied that in aerobic respiration there are three steps, or aerobic respiration is completed through three steps. Which are those? First one is the glycolysis, second one is the Krebs cycle, and third one is the electron transfer chain reaction. But here in the anaerobic respiration there are only two steps. So anaerobic respiration is completed through the two steps, out of which the first step is the same, that is the glycolysis, and second step is the fermentation. म्हणजे विनॉक्सी श्वसन याच्यामध्ये हे दोन टप्प्यांनी मिळून पूर्ण होतं. याच्यातला पहिला टप्पा जो आहे, पहिली स्टेप जी आहे, पहिली पायरी आहे ग्लायकोलिसिस, जी की एरोबिक रेस्पिरेशन मध्ये सुद्धा असते अगदी सेम त्या पद्धतीनं. आणि दुसरी जी आहे ती कोणती आहे? फर्मेंटेशन, ज्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो? किण्वन असं म्हणतो. ठीक आहे, आता आपल्याला किण्वन म्हणजे काय ते पण पाहायचं आहे. ठीक आहे, सो ग्लुकोज इज इनकम्प्लिटली ऑक्सिडाइज अँड लेस अमाउंट ऑफ एनर्जी इज ऑब्टेन इन दिस टाइप ऑफ रेस्पिरेशन. व्हेन वी कंपेअर अनएरोबिक रेस्पिरेशन विथ द एरोबिक रेस्पिरेशन, in aerobic respiration there is the complete oxidation of glucose. Okay, but here in anaerobic respiration glucose is incompletely oxidized. एरोबिक रेस्पिरेशन मध्ये ग्लुकोजचं पूर्णतः ऑक्सिडेशन होतं, मात्र अनएरोबिक रेस्पिरेशन मध्ये ग्लुकोजचं इनकम्प्लीट ऑक्सिडेशन होतं, म्हणजे अपूर्ण ऑक्सिडेशन होतं. एरोबिक रेस्पिरेशन मध्ये जी ऊर्जा एटीपीच्या स्वरूपात तयार होते ती जास्त प्रमाणात होते. कशापेक्षा? अनएरोबिक रेस्पिरेशन पेक्षा. सो दॅट इज द मेन डिफरन्स बिटवीन द एरोबिक रेस्पिरेशन अँड अनएरोबिक रेस्पिरेशन. सो इन एरोबिक रेस्पिरेशन ग्लुकोज इज कम्प्लीटली ऑक्सिडाइज्ड and more amount of energy is released, but here in anaerobic respiration glucose is incompletely oxidized and less amount of energy is obtained. Okay, so the pyruvic acid produced through the glycolysis is converted into other organic acids or alcohol with the help of some enzymes. Okay, and this process is called as a fermentation. आता ग्लायकोलिसिस मध्ये काय होतं हे आपल्याला माहिती आहे. ग्लुकोज इज कन्वर्टेड इनटू द पायरुविक ऍसिड, इट इज कॉल्ड ॲज अ ग्लायकोलिसिस. ओके,
मग अनएरोबिक रेस्पिरेशन मध्ये ग्लायकोलिसिस झालं म्हणजे काय झालं, ग्लुकोजचं रूपांतर पायरुव्हिक ऍसिड मध्ये झालं. आता कशाला म्हणायचं, किण्वन कशाला म्हणायचं, पायरुव्हिक ऍसिड आहे, या पायरुव्हिक ऍसिडचं रूपांतर इतर सेंद्रिय आम्लामध्ये किंवा अल्कोहोलमध्ये होतं आणि ते कशाच्या मदतीने होतं, काही विकरांच्या मदतीनं, एन्झाइम्सच्या मदतीनं. तर पायरुव्हिक ऍसिडचं रूपांतर विकरांच्या मदतीने इतर सेंद्रिय आम्ल आणि अल्कोहोल मध्ये होण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला आपण काय म्हणतो, फर्मंटेशन. सो जर याच्यावरती क्वेश्चन आला व्हॉट इज मीन बाय फर्मंटेशन, सो यू हॅव टू राईट देअर ओके the pyruvic acid is converted into other organic acid or alcohols with the help of some enzymes. This process is called as a fermentation. Okay. आता मग अनएरोबिक रेस्पिरेशन कोणत्या कोणत्या सजीवामध्ये होतं, कोणते कोणते सजीव जे आहेत की जे विनॉक्सी श्वसन या पद्धतीने श्वसन करतात, तर त्याचे एक्झाम्पल्स आहेत सम हायर प्लांट. हायर प्लांट याचा अर्थ उंच वनस्पती नाही तर उच्च स्तरीय वनस्पती. वनस्पतींचे वेगवेगळे स्तर आहेत, त्याच्यातल्या उच्च स्तरीय वनस्पती अनएरोबिक रेस्पिरेशन करतात. त्याच्यानंतर काही ऍनिमल्स अनएरोबिक रेस्पिरेशन करतात. त्याचबरोबर एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स ऑल्सो परफॉर्म द अनएरोबिक रेस्पिरेशन. म्हणजे जे ऑक्सी सूक्ष्मजीव आहेत ते ऑक्सी सूक्ष्मजीव म्हणजे ऑक्सी श्वसन करणारे सूक्ष्मजीव सुद्धा काही वेळेला काही कंडिशन मध्ये ते सुद्धा काय करतात, अनएरोबिक रेस्पिरेशन करतात. ओके. कधी करतात मात्र ते, इफ देर इज अ डिप्लिशन इन द ऑक्सिजन लेवल इन द सराउंडिंग. म्हणजे याच्यामध्ये पहा, एक जे काही सजीव त्यांनी सांगितले त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मायक्रो ऑर्गॅनिझम्स की जे नॉर्मली एरोबिक पद्धतीने रेस्पिरेशन करतात, परंतु ते ज्यावेळेस ऑक्सिजन जो आहे सभोवतालच्या परिस्थितीमध्ये त्याचं प्रमाण कमी होतं, डिप्लीट होतो, म्हणजे त्याचं जे काही पर्सेंटेज आहे ते कमी होतं, त्यावेळेस काय करतात, हे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते सुद्धा अनएरोबिक पद्धतीने काय करतात, रेस्पायर करतात आणि त्याच्या मदतीने ते ऊर्जा तयार करतात. आता काही आपल्याला एक्झाम्पल्स इथं पाहायचे आहेत की अनएरोबिक रेस्पिरेशन कशा कशामध्ये पाहायला मिळतं. फॉर एक्झाम्पल, फर्स्ट एक्झाम्पल, सीड्स, ज्या बिया असतात वनस्पतीच्या, जे सीड्स असतात, seeds perform the anaerobic respiration if the soil is submerged under the water during the germination. म्हणजे बीजांकुरण, जर्मिनेशन याचा अर्थ बीजांकुरण. बीजांकुरणाच्या वेळेला समजा जे सीड्स आपण रोवलेले आहेत मातीमध्ये आणि माती जी आहे ती, ते सीड जे आहे ते पूर्ण पाण्याखाली गेले असतील, तर अशा वेळेला ते सीड काय करतात, अनएरोबिक पद्धतीने रेस्पिरेशन करतात. ओके. सिमिलरली आवर मसल सेल्स, आता आपल्या ज्या स्नायू पेशी आहेत त्या सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन करतात, आपल्या स्नायू पेशी, परंतु त्या एका विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट कंडिशन मध्ये करतात. कोणत्या, फाईल परफॉर्मिंग द एक्सरसाइज. ज्यावेळेस आपण व्यायाम करतो, ओके, तर त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या ज्या स्नायू पेशी आहेत, मसल सेल्स आहेत, त्या काय करतात, अनएरोबिक रेस्पिरेशन करतात. आणि आताच आपण बघितलं की अनएरोबिक रेस्पिरेशन मध्ये कमी प्रमाणामध्ये ऊर्जा तयार होते. So due to this, less amount of energy is produced in our body. So when we perform the exercise, our muscle cell perform the anaerobic respiration, and because of that, the less amount of energy is produced in the body, and the lactic acid accumulate. So in this process, the product of fermentation, जसं आपण बघितलं anaerobic respiration चे दोन स्टेप्स आहेत. फर्स्ट आहे ग्लायकोलिसिस, सेकंड आहे फर्मेंटेशन. तर आपल्या ज्या स्नायू पेशी आहेत त्याच्यामध्ये फर्मेंटेशन झाल्यानंतर, ठीक आहे, पायरुव्हिक ऍसिड जे आहे त्याचं फर्मेंटेशन झाल्यानंतर काय तयार होतं, लॅक्टिक ऍसिड, की जे दह्यामध्ये असते हे आपल्याला माहिती आहे. ओके. आपण ज्यावेळेस दही जे आहे दह्याचं सेवन करतो, एक वाटीभर जर समजा दही खाल्लं तर आपल्याला थोडंसं गुंगी आल्यासारखं किंवा झोप लागल्यासारखं वाटतं, थकल्या म्हणजे त्याच्यामध्ये झोप येते आपल्याला जनरली. तर अगदी सेम काय होतं या ठिकाणी, लॅक्टिक ऍसिड जे आहे ते अक्युमुलेट होतं बॉडीमध्ये, ठीक आहे, अँड बिकॉज ऑफ दॅट वी विल फील टायर्ड, आणि त्यामुळे आपल्याला थकल्यासारखं वाटतं. सो याच्यावरती सायंटिफिक रिझन मध्ये क्वेश्चन विचारतात, when we perform the exercise we feel tired. आपण व्यायाम करते वेळी आपल्याला थकल्यासारखे वाटते, शास्त्रीय कारण सांगा. सो याचे आन्सर काय लिहायचं आपल्याला त्याच्यामध्ये, when we perform the exercise our muscle cells perform the anaerobic respiration. So
Due to this, the less amount of energy is produced in our body, and as well as the lactic acid accumulates in the body. Because of that we feel tired. तर त्यामुळे आपल्याला व्यायाम करत असताना थकल्यासारखं वाटतं. So these are the examples. That means seeds perform the anaerobic respiration and our muscle cells perform the anaerobic respiration while performing the exercise. Okay. So here we'll see the chart now. Okay. आपण एरोबिक रेस्पिरेशन जो आहे त्याचा चार्ट आपण समजून घेतला होता. वी हॅव अंडरस्टूड द चार्ट. ओके. आता या ठिकाणी राईट साइडला हा जो चार्ट आहे पहा, अनएरोबिक रेस्पिरेशन इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ऑर सेल्स. म्हणजे सजीवामधील किंवा काही पेशी ज्या आहेत त्या काय करतात, अनएरोबिक पद्धतीने रेस्पिरेशन करतात, आणि ती जी प्रक्रिया आहे ती चार्टद्वारे याच्यामध्ये दाखवलेली आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं समजून घ्या. लेफ्ट या चार्ट मध्ये लेफ्ट साइडला बघा, सर्वात खाली येलो कलर मी केलाय, त्याला ईस्ट जे आहे त्याच्यामध्ये दिलंय. तर किनवामध्ये कशा पद्धतीनं अनएरोबिक रेस्पिरेशन होतं आणि काय प्रोडक्ट तयार होतो हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे सगळ्यात शेवटी इथं त्यांनी एक्झाम्पल म्हणायला पाहिजे ऍक्च्युली. त्याच्यानंतर मिडलला पहा ग्रीन कलर मध्ये फेरियस मायक्रोब्स, म्हणजे विविध सूक्ष्मजीवामध्ये कशा पद्धतीने होतं आणि कोणते प्रोडक्ट तयार होतात त्यांच्यामध्ये. आणि इकडे राईट साइडला बघा इरिथ्रोसाइट्स आणि मसल सेल्स, म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या तांबड्या रक्तपेशी आणि स्नायू पेशी ज्या आहेत त्या सुद्धा अनएरोबिक पद्धतीने रेस्पिरेशन करतात, आणि मग त्याच्यामध्ये काय प्रोडक्ट तयार होतात हे दिलेले आहेत. तर आता सर्वात प्रथम आपण समजून घेऊयात, हे सेंटरचा भाग आधी समजून घेऊया आपण. ओके. ग्लुकोज, ठीक आहे, इट इज अ टाइप ऑफ कार्बोहायड्रेट. सो आफ्टर ग्लायकोलायसिस इट इज कन्व्हर्टेड इनटू द पायरुविक ऍसिड. सेंटरला बघा, पहा सेंटरला पहा, ग्लुकोजचं रूपांतर कशामध्ये होत आहे, पायरुविक ऍसिड मध्ये. कुठल्या प्रक्रियेद्वारे, ग्लायकोलिसिस, जी की पहिली स्टेप आहे अनएरोबिक रेस्पिरेशन मधली. त्याच्यानंतर हे जे पायरुविक ऍसिड तयार झालेलं आहे त्याचं किण्वन होतं, फर्मेंटेशन होतं, आणि याचं किण्वन झाल्यानंतर त्या पायरुविक ऍसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रोडक्ट मध्ये होतं, वेगवेगळ्या पदार्थामध्ये होतं. उदाहरणार्थ विनेगर असेल किंवा वेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स. ओके. सो विनेगर ऑर विटॅमिन्स, दीज आर द प्रोडक्ट ऑफ फर्मेंटेशन. किण्वन झाल्यानंतर तयार झालेले हे पदार्थ आहेत. जसं आता आपण बघितलं होतं की फर्मेंटेशन मध्ये काय होतं, पायरुविक ऍसिडचं रूपांतर इतर सेंद्रिय आम्लामध्ये किंवा अल्कोहोल मध्ये होतं. तर हे काय आहेत, विनेगर असेल किंवा विटॅमिन्स असतील, काय आहेत ते सेंद्रिय पदार्थ आहेत. आणि मग हे कशामध्ये होतं, तर विविध सूक्ष्मजीवांमध्ये ही प्रक्रिया होत असते. अनएरोबिक रेस्पिरेशन होतं की ज्याच्यामध्ये व्हिनेगर किंवा विटॅमिन सारखे प्रोडक्ट त्याच्यामध्ये तयार होतात. त्याच्यानंतर आता लेफ्ट साइडला बघा, ग्लुकोज, त्याचं झालं ग्लायकोलिसिस, रूपांतर झालं पायरुविक ऍसिड मध्ये. त्याच्यानंतर पायरुविक ऍसिडचं फर्मेंटेशन होतं कशामध्ये, किनवामध्ये होतं बघा, हे ईस्ट जे आहे ना किनवा त्याच्यामध्ये. आणि मग पायरुविक ऍसिडचं रूपांतर कशामध्ये होतं आफ्टर फर्मेंटेशन, अल्कोहोल मध्ये होतं. काय तयार होतं त्याच्यामध्ये, प्रोडक्ट काय तयार होतो, अल्कोहोल तयार होतो. सो दिस इज ऑल्सो अनएरोबिक रेस्पिरेशन इन द ईस्ट. देन एक्स्ट्रीम राईटला, या राईट साइडला आपल्या स्नायू पेशीमध्ये आता आपण बघितल्याप्रमाणे किंवा आपल्या ज्या तांबड्या रक्तपेशी आहेत त्याच्यामध्ये काय होतं, ग्लुकोज. आपण ज्यावेळेस एक्सरसाइज करतो बरं का त्यावेळेला हे होतं. ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोलिसिस मुळे काय होईल, पायरुविक ऍसिड मध्ये होईल. आणि पायरुविक ऍसिडचं फर्मेंटेशन झाल्यानंतर आपल्या मसल सेलमध्ये किंवा आपल्या शरीरातल्या तांबड्या रक्तपेशी ज्या आहेत त्याच्यामध्ये काय होतं, फर्मेंटेशन पायरुविक ऍसिड झाल्यानंतर त्याच्यापासून तयार होतं लॅक्टिक ऍसिड. सो दिस इज द चार्ट showing the anaerobic respiration in yeast, various microbes, and the human muscle cell or in erythrocytes in the human being. So you have to remember this chart. हा चार्ट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, कारण याच्यावरती 2 किंवा 3 मार्काचा क्वेश्चन्स ते विचारतात. या चार्ट मध्ये कोणताही बॉक्स ते काय करतात, एम्प्टी ठेवतात, रिकामा ठेवतात, आणि त्याच्यावरती तुम्हाला ते क्वेश्चन्स विचारतात. ओके. सो वी हॅड सीन द एनर्जी प्रोडक्शन इन द मायक्रो ऑर्गॅनिझम थ्रू द अनएरोबिक respiration. Okay, so now here they have asked 2 questions. Okay, you can answer it. First question, which type of cellular respiration performs the complete oxidation of glucose? पेशीय श्वसन जे आहे त्याचे 2 प्रकार आहेत, त्यापैकी कोणत्या प्रकारामध्ये ग्लुकोजचं पूर्ण ऑक्सिडेशन होतं? Anybody can answer. In which type of cellular respiration performs the complete oxidation of glucose? I will give you option. First, aerobic respiration. Second option, anaerobic respiration. What is the answer? Anaerobic.
ओके, सो रॉंग आन्सर. करेक्ट आन्सर इज एरोबिक रेस्पिरेशन. एरोबिक रेस्पिरेशन मध्ये ग्लुकोजचं कम्प्लीट ऑक्सिडेशन होतं, अनएरोबिक मध्ये इनकम्प्लीट होतं. सेकंड क्वेश्चन, which cell organelle is necessary for complete oxidation of glucose? ग्लुकोजचं पूर्ण ऑक्सिडेशन होण्यासाठी पेशीतल्या कोणत्या अंगकाची आवश्यकता असते? कोणत्या अंगकाची आवश्यकता आहे ज्याच्याशिवाय त्याचं कम्प्लीट ऑक्सिडेशन होऊ शकत नाही ग्लुकोजचं? फास्ट. ओके, सांगा ऑर्गेनेलचं नाव. माइटोकॉन्ड्रिया. ऍब्सोल्युटली करेक्ट आन्सर. माइटोकॉन्ड्रिया. माइटोकॉन्ड्रिया म्हणजे तंतुकणिकेमध्ये सगळी प्रोसिजर होते, क्रेब सायकल आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. सो इट इज करेक्ट आन्सर. ओके, सो नाउ वी विल सी द नेक्स्ट पॉइंट. ओके, एनर्जी फ्रॉम द डिफरंट फूड कॉम्पोनंट्स. ओके, एनर्जी म्हणजे ऊर्जा आणि फूड कॉम्पोनंट्स याचा अर्थ काय की जे काही आपण अन्न पदार्थ खातो तर त्याच्यापासून मिळणारी जी काही ऊर्जा आहे तर त्या जे काही अन्न घटक आहे त्याच्यापासून मिळणारी ऊर्जा. ओके, नाउ लिसन केअरफुली. द एक्सेस ऑफ कार्बोहायड्रेट्स आर स्टोर्ड इन द लिव्हर अँड द मसल्स इन द फॉर्म ऑफ ग्लायकोजन. आता ज्यावेळेस आपण काय करतो, कार्बोहायड्रेट युक्त आहार घेतो, बरोबर आहे. आता आपण पाहिलंय की आपल्याला दररोजचं जे काही काम आहे ते करण्यासाठी जी ऊर्जा लागते ते आपल्याला कार्बोहायड्रेट पासून मिळते. मग तेवढं कार्बोहायड्रेट वापरून झाल्यानंतर उरलेलं जे काही कार्बोहायड्रेट आहे त्याचं रूपांतर कशामध्ये केलं जातं? ग्लायकोजन मध्ये. बघा, एक्सेस म्हणजे जास्तीचं जे काही कार्बोहायड्रेट आहे त्याचं रूपांतर ग्लायकोजन मध्ये केलं जातं आणि हे ग्लायकोजन कुठं स्टोअर करून ठेवलं जातं? आपल्या लिव्हर मध्ये आणि आपल्या मसल्स मध्ये. लिव्हर म्हणजे यकृतामध्ये आणि मसल म्हणजे स्नायूमध्ये ते साठवून ठेवलं जातं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस ते काय केलं जातं? वापरलं जातं. सो यू हॅव टू रिमेंबर द एक्सेस ऑफ कार्बोहायड्रेट्स आर स्टोर्ड इन द लिव्हर अँड द मसल इन द फॉर्म ऑफ द ग्लायकोजन. ओके, आता हे झालं कार्बोहायड्रेट विषयी माहिती. आता आपल्याला प्रोटीन विषयी बघायचंय. ठीक आहे, सो व्हॉट इज द सोर्स ऑफ प्रोटीन्स? म्हणजे आपल्याला प्रोटीन जे आहे ते कोणकोणत्या अन्न पदार्थापासून मिळतं अँड व्हॉट आर दे मेड अप ऑफ. आणि प्रोटीन्स जे आहेत ते कशापासून तयार झालेले असतात? आता प्रोटीन कशापासून मिळतं आपल्याला? त्याच्यामध्ये मीठ आहे, मासे आहेत, फिश आहेत, मोड आले जे काही जेवढे काही डाळी धान्य आहे मोड येणार त्याला, मटकी असेल किंवा जे काय आलेलं किंवा डाळी आहेत सगळ्या, तर याच्यापासून आपल्याला काय मिळत असतात? मग आता प्रोटीन म्हणजे काय? प्रोटीनची डेफिनेशन. सो व्हॉट आर प्रोटीन? प्रोटीन मॉलिक्यूल. मॅक्रो म्हणजे मोठा, महा, आणि मॉलिक्यूल असतात कशाचे? फॉर्म बाय मेनी अमायनो ऍसिड. अमिनो आम्ल जे आहे त्यांच्यामध्ये बंध तयार होतात आणि त्यांच्यामध्ये बंध तयार झाल्यानंतर जो काही रेणू तयार होतो, महारेणू तयार होतो, त्याला आपण काय म्हणतो? प्रोटीन असं म्हणतो. सो व्हॉट इज प्रोटीन्स? Proteins are the macromolecules formed by bonding together the many amino acids. Okay. Now, the proteins of animal origin are called as the first class protein. आता जे प्रोटीन आपल्याला प्राण्यांपासून मिळतं म्हणजे ज्याचं ओरिजिन जे आहे ते अॅनिमल्स आहेत. ठीक आहे, म्हणजे थोडं सोप्या भाषेमध्ये प्राणीज पदार्थापासून मिळणारे जी काही प्रथिन आहेत त्यांना पहिल्या दर्जाची प्रथिन असं म्हणतात, म्हणजे त्याला फर्स्ट क्लास प्रोटीन असं म्हणतात. ठीक आहे, प्राणीज पदार्थ कोणताही असेल, मग त्याच्यामध्ये मिल्क असेल किंवा मिल्क प्रोडक्ट असतील तर ते सगळे त्याच्यामध्ये आलं मग फर्स्ट क्लास प्रोटीन. जनरली मी सांगितलं. नाउ वी गेट द 4 किलो कॅलरी ऑफ एनर्जी पर ग्रॅम ऑफ प्रोटीन. आपण कार्बोहायड्रेट मध्ये बघितलं होतं, कार्बोहायड्रेट पासून आपल्याला 4 किलो कॅलरीज मिळते आणि या ठिकाणी प्रोटीन्स जे आहेत त्यांच्यापासून सुद्धा आपल्याला 1 ग्रॅम प्रोटीन पासून 4 किलो कॅलरी एवढी ऊर्जा मिळते. ओके, मग आता ज्यावेळेस आपण प्रथिनयुक्त आहार खातो तर काय होतं? त्या प्रथिनयुक्त आहारामध्ये प्रोटीनचं डायजेशन होतं. ओके, आणि मग प्रोटीनचं डायजेशन झाल्यानंतर त्याचं ब्रेकडाऊन कशामध्ये होतं? अमायनो ऍसिड मध्ये. बघा, इथं समजून घ्या की प्रथिन म्हणजे काय आहे तर अमिनो आम्लामध्ये बंध तयार होऊन तयार झालेला महारेणू म्हणजे प्रथिन. बघा, म्हणजे प्रथिन तयार होण्यासाठी अमिनो आम्लाची गरज आहे आणि ज्यावेळेस आपण प्रथिन खातोय, प्रथिनयुक्त आहार घेतोय, त्याचं ज्यावेळेस ब्रेकडाऊन होतं तर ते ब्रेकडाऊन कशामध्ये होतं? अर्थातच अमायनो ऍसिड मध्ये. सो
द अमिनो ऍसिड्स आर ऑब्टेन आफ्टर डायजेशन ऑफ द प्रोटीन्स. म्हणजे प्रथिनयुक्त पदार्थ जे आहेत त्याचं पचन झाल्यानंतर काय मिळतात आपल्याला? अमिनो ऍसिड्स मिळतात. दोज अमिनो ऍसिड्स आर ऍब्सॉर्ब इन द बॉडी. आणि काय केलं जातं मग? हे जे काही अमिनो ऍसिड्स आहेत त्यांचं शरीरामध्ये शोषण केलं जातं, ते ऍब्सॉर्ब केलं जातात. कारण काय आहे, प्रथिनयुक्त आहार ज्यावेळेस आपण डायजेस्ट करतो म्हणजे तो पचल्यानंतर त्याचं रूपांतर अमिनो ऍसिड मध्ये होतं. आणि मग हे जे काही पचलेलं अन्न आहे ते काय केलं जातं, शरीरामध्ये शोषलं जातं. तर हे अमिनो ऍसिड ऍब्सॉर्ब केले जातात. आणि मग ऍब्सॉर्ब केल्यानंतर काय केलं जातं? सो the amino acids are absorbed in the body and they are transported up to the each organ and cell via blood. म्हणजे आपली जी काही सर्क्युलेटरी सिस्टीम आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये रक्त जे काय रक्ताभिसरण म्हणतो आपण त्याला, तर रक्ताभिसरण संस्था काय करते? रक्ताद्वारे हे जे काही पचलेलं अन्न आहे हे पचलेलं अन्न आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशी आणि प्रत्येक अवयवांपर्यंत नेऊन पोहोचवते. म्हणजे सोप्या भाषेमध्ये हे जे काही अमिनो आम्ल आहे ते प्रत्येक पेशीपर्यंत आणि प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचवण्याचं काम आहे सर्क्युलेटरी सिस्टीमचं. कशाच्या मार्गाने? थ्रू वाया ब्लड, रक्ताद्वारे. सो फ्रॉम दिस अमिनो ऍसिड, आता या अमिनो ऍसिडचा काय उपयोग केला जातो? ऑर्गन्स अँड सेल्स प्रोड्यूस द व्हेरियस प्रोटीन्स नेसेसरी फॉर देमसेल्फ. मग आपल्या शरीरामध्ये ज्या काही पेशी आहेत किंवा वेगळे जे काही अवयव आहेत त्यांना जी प्रथिनं आवश्यक आहेत, पहा नीट लक्ष द्या, त्यांना जी प्रथिनं आवश्यक आहेत ती प्रथिनं काय करतात? ती या अमिनो आम्लापासून तयार करतात. त्या ऑर्गन मध्ये त्या सेलमध्ये काय केलं जातं? या अमिनो आम्लाचा उपयोग करून जे ऍब्सॉर्ब केलेलं आहे बॉडीमध्ये त्या अमिनो आम्लापासून काय केलं जातं? त्यांना आवश्यक असणारे प्रोटीन तयार केले जातात. ओके, आता त्याची काही उदाहरणं इथे या ठिकाणी त्यांनी या डायग्राम मध्ये दिलेले आहेत बघा. सो दिस डायग्राम इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. ही खूप महत्वाची डायग्राम आहे कारण ही परीक्षेमध्ये ती काय करतात? विचारतात. मग आपल्याला याच्यामध्ये सगळं समजून घेऊन लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर आता याचं उदाहरण दिलं की बाबा अमिनो ऍसिड म्हणजे आपण प्रोटीन खाल्लं, प्रथिनयुक्त आहार घेतला, त्याचं डायजेशन झालं, त्याचं रूपांतर अमिनो ऍसिड मध्ये झालं. मग हे अमिनो ऍसिड वेगवेगळ्या शरीरातल्या भागामध्ये गेल्यानंतर त्याच्यापासून कोणती कोणती प्रथिनं तयार केली जातात तर ते या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, तर सगळ्यात सुरुवातीला येलो कलर मध्ये पहा, अमिनो ऍसिडचं रूपांतर कशामध्ये केलं जातं? मेलॅनिन आणि केराटिन या प्रोटीन मध्ये. बघा आपल्या त्वचेला जो रंग आहे, काळा असेल, गोरा असेल किंवा निमगोरा जे काय असेल ते, तर हा त्वचेला जो रंग आहे किंवा केसांना सुद्धा हा कशामुळे प्राप्त झालेला आहे? या दोन प्रोटीनमुळे, मेलॅनिन आणि केराटिनमुळे. आणि हे प्रोटीन कुठं असतं? स्किन मध्ये असतं आपलं. तर काय केलं जातं? हे जे काही अमिनो ऍसिड आपल्या शरीरामध्ये ऍब्सॉर्ब केलेलं आहे त्याचं रूपांतर या त्वचेसाठी आवश्यक असणाऱ्या प्रोटीन मध्ये केलं जातं. म्हणजे त्वचेमध्ये कोणते प्रोटीन्स असतात? मेलॅनिन आणि केराटिन. त्याच्यानंतर ग्रीन रंगामध्ये पहा, बोन्स मध्ये आपल्या हाडांमध्ये काय केलं जातं? हे जे काही अमिनो ऍसिड ऍब्सॉर्ब केलेलं आहे त्याचं रूपांतर बोन सेल्स कशामध्ये करतात? ऑसिन या प्रोटीन मध्ये करतात. कशामध्ये? ऑसिन, OSSEIN, ऑसिन या प्रोटीन मध्ये. त्याच्यानंतर खाली पहा, सेल्स मध्ये आपल्या शरीरामध्ये जे काही पेशी आहेत ना त्या पेशीमध्ये काय केलं जातं? या अमिनो आम्लाचं रूपांतर कशामध्ये केलं जातं? व्हेरियस प्रोटीन्स ऑफ सेल मेम्ब्रेन आणि वेगवेगळ्या प्रकारची एन्झाइम्स म्हणजे विविध विकर की जे शरीराला आवश्यक आहेत, शरीरातली जी काही क्रिया आहेत त्या घडवून आणण्यासाठी आवश्यक आहेत, अशी विकर या अमिनो आम्लापासून तयार केली जातात. आणि प्रद्रव्य पटल जे असतं, पेशीचं जे काही प्रद्रव्य पटल ज्याला सेल मेम्ब्रेन असं म्हणतात, तर त्याच्यामध्ये जे प्रोटीन असतं ते प्रोटीन तयार करण्यासाठी सुद्धा अमिनो आम्लाचा उपयोग केला जातो सेलमध्ये. ओके, सो इन सेल the amino acids are converted into the various proteins of cell membrane and various types of enzymes. ओके, त्याच्यानंतर इथं खाली पहा व्हायोलेट रंगामध्ये, इन पॅनक्रियास आपलं जे स्वादुपिंड आहे त्या स्वादुपिंडामध्ये काय केलं जातं? हे जे काही अमिनो ऍसिड्स आहेत त्या अमिनो ऍसिडचं रूपांतर इन्सुलिन मध्ये आणि ट्रिप्सिन मध्ये केलं जातं. आता इन्सुलिनचा उपयोग सगळ्यांना माहित आहे. इन्सुलिनचं काम आहे आपल्या रक्तातील साखर नियंत्रित करणे. ओके, ज्यांना ब्लड शुगर असते पहा त्यांना एकतर शुगरच्या गोळ्या असतात किंवा शुगरचं इंजेक्शन असतं. कारण आणि त्याच्यामध्ये काय असतं? इन्सुलिन असतं की जे काय करतं? साखर नियंत्रित करण्याचं काम करतं. तर हे जे काही अमिनो ऍसिड म्हणजे आपण प्रथिनयुक्त आहार घेतो त्याचं रूपांतर अमिनो ऍसिड मध्ये होतं आणि मग पॅनक्रियाज काय करतं? ते ऍब्सॉर्ब केलेलं अमिनो ऍसिड जे आहे त्याच्यापासून इन्सुलिन किंवा ट्रिप्सिन त्याच्यामध्ये तयार करतं.
याच्यानंतर पीयूषिका ग्रंथी, जी की आपल्या ब्रेन मध्ये आहे, आपल्याला माहिती आहे, म्हणजे पीयूषिका ग्रंथीचं लोकेशन वगैरे तुम्हाला सर्व माहिती आहे. तर पीयूषिका ग्रंथी जी आहे त्याच्यामध्ये काय केलं जातं, या अमिनो ऍसिडचं रूपांतर कोणत्या प्रोटीन मध्ये किंवा केलं जातं, तर वेगवेगळ्या हॉर्मोन्स मध्ये केलं जातं, संप्रेरकामध्ये, बरोबर आहे. आणि संप्रेरकामुळे आपल्यामध्ये काय बदल होतात हे आपल्या सर्वांना माहित आहे, किंवा आपण पुढच्या चॅप्टर मध्ये बघणारच आहोत. सो इन पिट्युटरी ग्लँड द अमिनो ऍसिड्स आर कन्व्हर्टेड इनटू द व्हेरियस हॉर्मोन्स. हॉर्मोन्स म्हणजे संप्रेरके आणि एन्झाईम म्हणजे विकरे. तर सेलमध्ये विकर तयार होत आहेत, लक्षात घ्या. आणि पिट्युटरी ग्लँड मध्ये काय तयार होत आहेत, विविध संप्रेरके. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगू शकतो, हॉर्मोनचं टेस्टोस्टेरॉन आहे, त्याच्यानंतर इस्ट्रोजन आहे. तर बरेचसे अशी एन्झाईम हॉर्मोन्स आहेत, ठीक आहे. आता याच्यानंतर आपल्या मसल्स जे आहेत, आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या ज्या स्नायू पेशी आहेत, स्नायू आहेत आपल्या शरीरामध्ये असणारे, तर त्या स्नायूमध्ये काय केलं जातं पहा, अमिनो ऍसिडचं रूपांतर ऍक्टिन आणि मायोसिन हे दोन प्रोटीन आहेत, ठीक आहे. कोणते, ऍक्टिन आणि मायोसिन या फ्लेक्झिबल प्रोटीन मध्ये केलं जातं. फ्लेक्झिबल याचा अर्थ लवचिक प्रथिन आहे ती, म्हणजे आपण जे हालचाल करू शकतो, म्हणजे ज्या स्नायूमुळे आपण चालू शकतो किंवा हालचाल करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे कार्य करू शकतो, तर त्याला जबाबदार असतात हे लवचिक प्रथिनं की जी या स्नायूमध्ये असतात, ठीक आहे. तर ती तयार करण्याचं काम जे आहे ते मसलमध्ये केलं जातं या अमायनो ऍसिड्स पासून. आणि सगळ्यात शेवटी लास्ट बट नॉट लिस्ट, ब्लड मध्ये, रक्त जे आहे आपलं, त्या रक्तामध्ये काय केलं जातं, हे जे काही अमायनो ऍसिड्स आहेत त्याचं रूपांतर कशामध्ये केलं जातं, हिमोग्लोबिन आणि अँटीबॉडीज मध्ये. आता हिमोग्लोबिनचा रोल काय आपल्याला सर्वांना माहित आहे. हिमोग्लोबिनचं काम काय आहे, ऑक्सिजन कॅरी करणं. हिमोग्लोबिन काय करतं, ऑक्सिजन जो आहे तो लंग्स मधून तिथून कॅरी करून काय करतं, प्रत्येक पेशींपर्यंत पोहोचण्याचं काम करतं, कारण ऑक्सिजन त्या हिमोग्लोबिनला बाइंड झालेला असतो. आणि अँटीबॉडीज म्हणजे काय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रतिपिंड असं म्हणतात. ह्या अँटीबॉडीजच आहेत की ज्या आपल्यामध्ये काय करत असतात, प्रतिकार क्षमता निर्माण करत असतात, ठीक आहे. सो सध्याचा जो काही सध्या पिरियड चालू आहे कोरोनाचा, त्याच्यामध्ये आपण प्रथिनयुक्त आहार घेणं दररोज आवश्यक आहे. कारण काय होईल, त्याच्यामध्ये आपण जर प्रथिनयुक्त आहार घेतला तर आपल्या शरीरामध्ये योग्य प्रमाणामध्ये अँटीबॉडीज त्याच्यामध्ये तयार झालेले असतील, आणि ज्या आपल्याला काय करतील, याच्यामध्ये फाईट करण्यासाठी हेल्प करतील. सो दीज आर द एक्झाम्पल्स where the amino acid is converted into the different types of proteins in various organs. Okay, so I will revise. In skin, the amino acids are converted into the melanin and keratin. In bones, it is converted into the ossin. In cells, the amino acids are converted into the various proteins of cell membrane and various enzymes. In pancreas, amino acid is converted into the insulin and trypsin. Then in pituitary glands, the amino acids are converted into the various hormones. And in the muscles, the amino acids are converted into the two flexible proteins, that is actin and myosin. And last, in the blood, the amino acids are converted into the proteins hemoglobin and the antibodies.